महिन्यातून 4दा तरी उपवास येतो आणि आपण विचार करतो की ते उपवासात बनवायचं काय. तर मी तुम्हाला एक स्पेशल वस्तू दाखवते जी घरातली वस्तूपासूनच बनवणार आहे. त्याला आपण म्हणतो उपवासाचे गोटे. तर ते आज कसे बनवायचे मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी साबुदाणा. मी ऑलरेडी त्याला व्यवस्थित भिजवून घेतलेले आहे. आपल्याला मऊ भिजवायचं आहे छान. आणि आपण जशी साबुदाण्याची खिचडी फ्राय करतो तशाच पद्धतीने आपल्याला ही खिचडी फ्राय करायची आहे. मी ऑलरेडी पॅन घेतले, तापवायला ठेवून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घ्यायचं, 1 छोटा चम्मच फोडणीपुरतंच. आता मी त्याच्यामध्ये जिरं टाकते 1 छोटा चम्मच. 2 ते 3 हिरवी मिरची कट केलेली आहे ती टाकायची. लाल होईपर्यंत आपण त्याला परतवून घेऊ व्यवस्थित. 1 छोटा बटाटा कट केलेला आहे आपण त्याच्यामध्ये टाकायचं. त्याला व्यवस्थित परतवून घेऊ. आणि फक्त बटाट्यापुरतं आपल्याला मीठ टाकायचं. बटाट्यामध्ये व्यवस्थित मीठ जायला पाहिजे म्हणून त्याला व्यवस्थित मिक्स करून 5 मिनिटं आपल्याला बटाटे शिजवायचे, म्हणून मी झाकण लावून ठेवते. बघून घेऊ आपला बटाटा शिजला आहे का. हे आपला बटाटा होऊन गेलेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये साबुदाणा घालायचा. जो आपण भिजवलेला होता ना तो साबुदाणा त्याच्यामध्ये टाकायचं. त्याच्यावर 2 मोठे चम्मच शेंगदाण्याचं कूट आणि अर्धा चम्मच साखर आपल्याला चवीच्या हिशोबाने टाकायचे, चवीप्रमाणे. अर्धा चम्मच मीठ ते पण चवीप्रमाणे टाकायचं. आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. जर साबुदाण्याची खिचडी फोडणी देतो ना तसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपल्याला गोटा बनवायचं आहे ना त्या हिशोबाने आपल्याला असं मऊच पाहिजे हे साबुदाणा. हे साबुदाणा आपलं व्यवस्थित परतवून गेलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि मी गॅस आता बंद करते. याला आपला 10-1 मिनटं असं व्यवस्थित गार होऊ द्यायचं आहे. हे थंड होतं तोपर्यंत आपल्याला याच्यावर जे कोटिंग लागणार आहे ते तयार करून घेऊ. त्यासाठी मी घेतलेले 1 बाउल आणि साबुदाणा पीठ. आपल्याला त्याच्यामध्ये लागणार आहे 2 ते 3 चम्मच साबुदाणा पीठ. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरी साबुदाणा असता तर घरी पण बनवू शकतात. त्याच्यामध्ये एकदम चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. पाणी टाकायचं तर त्याच्यामध्ये त्याची व्यवस्थित असं पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला, कारण साबुदाण्याला पाणी जास्त लागतं. त्या हिशोबाने थोडं थोडं टाकायचं, जास्त पातळ पण नाही करायचं आपल्याला, कारण कोटिंग एकदम व्यवस्थित व्हायला पाहिजे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे चिली फ्लेक्स अर्धा चम्मच. आपण चवीप्रमाणे टाकू शकतात. त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी आपल्याला अजून लागणार आहे. हे कोटिंग आपली रेडी झालेली आहे. आपण जो साबुदाणा थंड करायला ठेवलं होतं त्याचं आपण आता बाउल करून घेऊ. हे आपलं व्यवस्थित थंड होऊन गेलेलं आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ एकदा. आपल्याला आता याला छोटे छोटे असे बॉल बनवायचे. अशाच प्रकारे आपण सगळे बॉल रेडी करून घेऊ. आपले आता बाउल रेडी आहे. आपण आता याला कोटिंग करून तळायला घेऊ. मी गॅसवर कढाई ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकायला ठेवून दिलेले आहे. हे आपले बाउल रेडी आहे. आपण याला कोटिंग करायला घेऊ. याला व्यवस्थित कोटिंग करून घेऊ. हे बेटर आपलं लावून झालेलं आहे. आपल्याला अजून क्रंची करायचं आहे. तो मी असं बटाट्याचं कीस घेतलेलं आहे असं बारीक. याच्यामध्ये आपण हे बाउल टाकून अजून व्यवस्थित त्याला असं लावून टाकू. आपण आता याला तळायला घेऊ. असं कव्हर झाल्यावर मी कढाईमध्ये तळायला टाकते. मी एक एक करून असं सर्व करून घेते. अशा पद्धतीने आपले सर्व तळून घ्यायचे. छानपैकी ब्राऊन होसपर्यंत आपल्याला तळायचे, कारण जेणेकरून असं क्रंची व्यवस्थित होईल. हे किती व्यवस्थित तळले गेले. आपल्याला अशाच प्रकारे लाल होसपर्यंत चांगल्यापैकी तळायचे आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये व्यवस्थित काढून घेऊ. असं सर्व व्यवस्थित आपण तळून घेऊ.
आपले हे उपवासाचे गोटे रेडी आहे. तुम्ही दही बरोबर, हिरवी चटणी बरोबर, उपवासाची जे पण चटणी असेल त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकतात. बघा, हे आपले साबुदाण्याच्या वड्यासारखेच झाले उपवासाचे गोटे. तर तुम्ही हे नक्कीच करून बघा. जर तुम्हाला हे आवडले असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. थँक्यू.